Hello students, welcome all. I am Gajanan Bhore from Kanya Vidyalaya Manirajuri, Taluka Tasgaon, District Sangli. Today we are going to learn the story of Androcles and the lion. Long, long ago, there lived a kind, gentle, and courteous man called Androcles. But he had a very cruel master. In those days, kings, nobles, and other wealthy men used poor people as their slaves. Androcles was a slave. The slaves were forced to work for their masters. They had to do what their masters told them. They had no freedom, no rights. Even when they were unhappy with their master, they could not leave him. They were bound by law to obey their master, however wicked he might be. In this first paragraph, the information is given about Androcles. Androcles was a slave. मीन्स या पहिल्या पॅरेग्राफमध्ये अँड्रोकल्स याविषयी या व्यक्तीविषयी माहिती दिलेली आहे. कोण होता हा अँड्रोकल्स? लॉंग लॉंग ॲगो देअर लिव्ड अ काइंड जंटल अँड कोर्टियस मॅन कॉल्ड अँड्रोकल्स. मीन्स खूप खूप वर्षापूर्वी अँड्रोकल्स नावाचा एक दयाळू, प्रेमळ आणि विवेकी माणूस होता. कोर्टियस मीन्स पोलाइट, सभ्य. बट ही हॅड अ व्हेरी क्रुएल मास्टर. मात्र अँड्रोकल्सचा मालक अतिशय दुष्ट होता. क्रुएल मीन्स दुष्ट. इन दोज डेज किंग्स, नोबल्स अँड अदर वेल्दी मेन used पुअर पीपल ॲज देअर स्लेव्स. मीन्स त्या काळी राजे, महाराजे आणि तत्सम श्रीमंत लोक गरीब लोकांना आपले गुलाम म्हणून ठेवत असत. अँड्रोकल्स वॉज अ स्लेव. अँड्रोकल्स हा सुद्धा गुलाम होता. द स्लेव्स वेअर फोर्स्ड टू वर्क फॉर देअर मास्टर्स. गुलामांना त्यांचे मालक जबरदस्तीने कामाला झुंपत असत. दे हॅड टू डू व्हॉट देअर मास्टर्स टोल्ड देम. त्यांचे मालक त्यांना जे काम सांगतील ते काम गुलामांना करावे लागत असत. दे हॅड नो फ्रीडम, नो राईट्स. त्यांना कोणतेही स्वातंत्र्य नसे, त्याचप्रमाणे कोणताही अधिकार नसे. राईट्स मीन्स अधिकार. इवन वेन दे वेअर अनहॅप्पी with their masters, they could not leave him. समजा त्यांना आपल्या मालकाशी गैरवर्तन करीत असले तरी सुद्धा सोडून जाता येत नसे. They were bound by law to obey their master, however wicked he might be. मालक किती जरी क्रूर असला तरी त्यांची आज्ञा पाळणे हे त्या गुलामांना कायद्यानुसार बंधनकारक असे. इन दिस वे वी सॉ द कंडिशन ऑफ द स्लेव इन दोज डेज अँड हाऊ वेअर द मास्टर्स ट्रीटेड द स्लेव्स. मीन्स इन दिस पॅरेग्राफ वी नो दॅट द मास्टर्स आर व्हेरी क्रुएल. या पहिल्या पॅरेग्राफमध्ये आपण त्यावेळचे गुलाम, त्यांची अवस्था आणि मालक त्या गुलामांना कोणत्या प्रकारे वागणूक देत होते याबद्दलची माहिती सांगता येईल. इन दिस पॅसेज देअर इज वन कोर्टियस न्यू वर्ड. कोर्टियस मीन्स पोलाइट, सभ्य. अँड अनदर वन फ्रेज इज देअर, बाउंड बाय लॉ
मीन्स स्ट्रिक्टली फोर्स टू फॉलो लॉज, कायद्याने बंधनकारक असणे. नेक्स्ट पॅराग्राफ. Androcles did not like his heartless, wicked master. His master starved his slaves and often whipped them. Androcles felt that even death was better than serving such a master. He kept looking out for a good opportunity. At the first chance he got, he escaped from the clutches of his cruel master. Now, although Androcles had thus run away, he was not a coward. He took shelter in a forest. He was not afraid of the wild beasts that roamed the forest. He did not mind that he had no roof over his head. He was happy that he was free as bird to go wherever he wished. Means in the second paragraph, the information about the Androcles' feelings are given here. He was very unhappy because he was treated very badly. So he wanted to escape from the clutches of his cruel masters. Means Androcles हा अत्यंत दुःखी होता, कारण तो गुलाम होता. त्याला अत्यंत क्रूर वागणूक दिली जात होती, म्हणून त्याने एक पळून जाण्याचा प्लॅन आखलेला होता. मीन्स अँड्रोकल्स डिड नॉट लाईक हिज हार्टलेस विकेड मास्टर. अँड्रोकसला त्याचा निर्दयी निष्ठुर मालक अजिबात आवडत नसे. बिकॉज हिज मास्टर स्टार्वड हिज स्लेव्स अँड ऑफन विप्ड देम. कारण त्याचा मालक गुलामांना उपाशी ठेवित असे आणि चाबकाचे फटके मारत असे. विप्ट मीन्स चाबकाचे फटके मारणे. सो अँड्रोकल्स फेल्ट दॅट इवन डेथ वॉज बेटर दॅन सर्विंग सच अ मास्टर. म्हणून अँड्रोकल्सला असे वाटू लागले की अशा मालकाची सेवा करण्यापेक्षा मरण ओढवलेले बरे. सो ही केप्ट लुकिंग आउट फॉर अ गुड अपॉर्च्युनिटी. अपॉर्च्युनिटी म्हणजे संधी, म्हणून तो चांगल्या संधीची वाट पाहू लागला. ॲट द फर्स्ट चान्स ही गॉट, ही एस्केप्ड फ्रॉम द क्लचेस ऑफ हिज क्रेल मास्टर. आणि तिथून पळून जाण्याची तो संधी पाहत होता. अखेर त्याला एकदा संधी मिळाली आणि तो त्या क्रूर मालकाच्या क्रेल मास्टरच्या तावडीतून, क्लचेसमधून म्हणजे तावडीतून सुटण्यास यशस्वी झाला. नेक्स्ट पॅराग्राफ. नाव ऑल्दो Androcles had thus run away, he was not a coward. मीन्स जरी अँड्रोकल्स पळून गेला असला तरी तो कोवार्ड नव्हता. कोवार्ड मीन्स भॅड, भित्रा नव्हता. ही टूक शेल्टर इन अ फॉरेस्ट. अँड्रोकल्स जंगलात राहू लागला. जंगलात फिरणाऱ्या श्वापदांचे, प्राण्यांची त्याला भीती वाटत नव्हती. एखाद्या पक्षाप्रमाणे तो आता मुक्त झालेला होता. वन डे ॲज ही वॉज वंडरिंग इन द फॉरेस्ट, he suddenly came face to face with a lion. His first reaction was to turn and flee, but then he saw that the lion had not moved on seeing him. It neither growled nor roared. In fact, it looked at him piteously as if it was in great pain. Androcles paused. Then he moved very cautiously towards the lion. Step by step, the lion moaned and whimpered, "Please help me."
its eyes seemed to say. When Androcles drew near, the lion lowered its head and began to lick its paw. Then Androcles saw that the lion's paw was wounded, sore, and swollen. Means, in the forest, one day, Androcles was wandering in the forest that he suddenly came face to face with a lion. Means, एके दिवशी जंगलात फिरत असताना अचानक अँड्रोकल्सच्या समोर एक सिंह आला. His first reaction was to turn and flee. त्या सिंहाला घाबरून पहिल्यांदा अँड्रोकसला वाटले की आपण पळून जावे. But then he saw that the lion had not moved on seeing him. पण त्याने पाहिले की त्याला बघून सिंह मात्र तिथून हलला नाही. It never or neither growled nor rolled. तो सिंह पाहून त्याला गुरगुरला नाही किंवा त्याने डरकाळी सुद्धा फोडली नाही. In fact, it looked at him piteously as if it was in a great pain. किंबहुना तो जणू वेदनेने केविलवाना होत अँड्रोकल्सकडे पाहू लागला. Androcles paused, means Androcles थबकला, थांबला. Then he moved very cautiously towards the lion, step by step, आणि Androcles सावधपणे सिंहाकडे एक एक पाऊल पुढे जाऊ लागला. The lion moaned and whimpered. The lion was very unhappy. Means, सिंह अत्यंत दुःखी होता, कणत होता, विवळत होता. Moaned means made painful sound, कणणे. And whimpered means cried painfully. तो दुःखाने विवळत होता. And the lion said, "Please help me." आणि कृपया मला मदत कर अशी याचना तो अँड्रोकल्सकडे करू लागला. When Androcles drew near, the lion lowered its head and began to lick its paw. Androcles जवळ पोचला तेव्हा सिंहाने आपले डोके खाली वळवले आणि पंजा चाटायला सुरुवात केली. तो जखमी झालेला होता आणि त्याचा पंजा सुजलेला होता. In this way, we saw the condition of the lion in this passage. Now, there is exercise given on this passage, Androcles and the lion. First, listen the passage carefully and do the activities. A1, complete the sentences. वाक्य पूर्ण करायचे आहेत. अर्धवट वाक्य दिलेले आहेत. Incomplete sentences are given here. Androcles was ... The slaves are forced to serve their ... Androcles' master was ... and Androcles took shelter in ... Complete the sentence and how did the slaves treated at them. Then find the opposite words from the passage. Next one, here is grammar activity question. Identify the tense. आपल्याला काळ ओळखायचं आहे, कुठल्या काळातले वाक्य आहे हे सांगायचं आहे, लिहायचं आहे. He escaped from the clutches of his master. Write down the name of tense. Another one, he was wandering in the forest. Write down the name of the tense. काळाचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. Then there is A5. Do you like reading stories? कथा वाचायला आवडतात का? Write 2 names of stories. 2 कथेंची नावे लिहायची आहेत. थँक्यू.